दुसऱ्या फेरीतील हा सामना 4 षटकांचा खेळवला जाईल याची नोंद घ्यायची आहे. मला या सामन्याची जेव्हा आमच्या पाहुण्यांची असते नाणेफेक झाली तेव्हा वडवली संघाचे कर्णधार तकदीर म्हात्रे याने नाणेफेक जिंकले आणि क्षणाचा हे विलंब न लावता लगेचच या ठिकाणी क्षेत्ररक्षणाचा निर्णय दिला होता. त्याच उद्देशाने या ठिकाणी दोन्ही संघाने सूचित करतो की आपला 12वा सहकारी लगेचच आमच्या या ठिकाणी पाठवायचा आहे. तर खरोखरच गोलंदाजीसाठी वापर केला जातो. पहिल्या षटकात एकच षटक हे पॉवर प्लेच असेल कारण 4 षटकांचा सामना. 1 षटक भानुदास सहा चेंडू या ठिकाणी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि मोठा मासा पहिल्या चेंडू त्याच गलाला लागला. नवनाथ सालुंके बॅक टू पॅव्हेलियन. तर खरोखरच या ठिकाणी सुरेख यश प्राप्त करून देतो हा वडवली संघाचा गोलंदाज भानुदास. पहिल्याच चेंडूवर मात्र नवनाथ सारखा एक मोहरा बाद होतो आणि पहिल्याच चेंडूवर मात्र या ठिकाणी नवाली संघ अडचणीत येतो. नवनाथ जिम्मेदारी राखून खेळणं गरजेचं होतं परंतु एक मोठा फटका मारण्याचा मोह नवनाथला काही टाळता आला नाही आणि डीप मिड विकेटला वडवली संघाचा कर्णधार स्वतः त्या ठिकाणी एक सुंदर झेलला जज केलं ते म्हणजे तकदीर म्हात्रेने आणि 0वर मात्र पहिला फलंदाज या क्षणी नवाली संघाचा बाद. भानुदास सहा चेंडू या ठिकाणी ऑफसाईडला खेळून काढला होता पण शॉर्ट कव्हरला चेंडू त्या ठिकाणी पकड क्षेत्ररक्षण केलं जातं. त्या दरम्यान मात्र पुन्हा एकदा एकेरी धाव घेतली जाते आणि अशा पद्धतीने या ठिकाणी संघाचा श्रीगणेश मात्र एका धावेने ओपन केला जातो आणि धावफलकावर धावा 1 गड्याच्या मोबदल्यात फक्त आणि फक्त 1 धावा. आता मात्र नवनाथ बाद झाल्यानंतर ज्या खेळाडूला नक्कीच जिम्मेदारी खेळावं लागेल तोच फलंदाज मात्र स्ट्राईक सुनील पाटील या ठिकाणी जागा बनवली होती परंतु क्षेत्ररक्षक चुका करताना त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा पाहता गुड रनिंग बिटवीन द विकेटचं प्रात्यक्षिक दाखवताना सुनील पाटील आणि त्याचे सहकारी मात्र सहजरित्या 2 धावा घेऊन जातात आणि 2 धावेने शिका होईना धावफलक नक्कीच हलता ठेवण्यात यशस्वी ठरतो सुनील पाटील आणि धावफलकी धावा येतात 1 गड्याच्या मोबदल्यात फक्त 3 धावा. पॉवर प्लेचे षटक आणि गोलंदाज मात्र भानुदास हा चेंडू या ठिकाणी ऑफस्टिकवरचा चेंडू सुरेख चेंडू पेक करताना दिसतो कारण अगोदरच्या चेंडूवर मात्र 2 धावा खर्च केले होते त्यानंतर तो चेंडू मात्र धाव फेकतो. सुरेख गोलंदाजीचे प्रात्यक्षिक दाखवताना गोलंदाज मात्र वडवली संघाचा भानुदास. आपल्या षटकातील पुढचा चेंडू आमच्या समालोचन कक्षेच्या बाजूने फेकलेला हा चेंडू पुन्हा एकदा तकदीरचा प्रयत्न बघूया परंतु अयशस्वी प्रयत्न आणि चांगला चौकार या क्षणी नवाली संघाला डीजे मास्टर. तर नक्कीच मी म्हटलं होतं की नवनाथ जरी बाद झाला असला तरी मात्र जिम्मेदारी उचलणं या खेळाडूला नक्की गरजेचं तेच काम मात्र या ठिकाणी खेळपट्टीवर करताना दिसतो. आत्ता मात्र चेंडू या ठिकाणी पडल्यावर थोडी उचली घेतो सरळ टेकअप होतं यष्टींच्या मागे उर्वरित काम मात्र चोखपणे बजावताना यष्टी रक्षक अशाच पद्धतीने मात्र शेवटचा चेंडू मात्र निर्धाव फेकण्यात यशस्वी ठरतो गोलंदाज भानुदास आणि पंचांचा इशारा येतो. पहिल्या षटकाचे सांगता होतं पहिल्या षटकाचे सांगताना तर धावफलकी धावा लागल्यात. या पहिल्या सत्रात प्रथम फलंदाजी करताना नवाली संघाच्या फक्त आणि फक्त 7 Thank you.
पहिल्या षटकाच्या सांगतीनंतर धावपल की धावा फक्त आणि फक्त एक गडीच्या मोबदला 7 धावा. बघू षटका पुढील षटक वर टाकण्यासाठी कोण गोलंदाजाचा वापर केला जातो या ठिकाणी वडवली संघाच्या मार्फत. मला तर गोलंदाजीसाठी पाचारण केलं गेलं या ठिकाणी आमच्या समालोचन कक्षाच्या समोरच्या बाजूने म्हणजेच नक्कीच नारिवली एम करून गोलंदाजीसाठी वापर केला जातो निलेश याचा. आणि आता मात्र समोर फलंदाज कविन. हा चेंडू या ठिकाणी सन्मान दिला होता. ऑफसाईडला केवळ चेंडू खेळून काढला होता परंतु नक्कीच या चेंडूवर सिंगल घेतली जाते. सिंगल डबल सिंगल स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी कविंचा यशस्वी ठरताना स्ट्राईक देतो. आपला प्रमुख सहकारी मात्र त्याच्याकडे स्ट्राईक देणं गरजेचं होतं त्याच्याचकडे स्ट्राईक दिलेला आहे सुनीलकडे. सुनील बघा सुनीलला एक चांगली पारी खेळावी लागेल कारण नवनाथ बाद झाल्यानंतर संघ नक्कीच अडचणीत आला होता. या अशा नाजूक परिस्थितीतून संघाला बाहेर काढण्याची जबाबदारी सुनील पाटीलवर पॅकेट देशाने मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. क्षेत्ररक्षक मात्र त्या ठिकाणी तैनात आणि चांगलं क्षेत्ररक्षण नक्कीच होताना दिसतंय आणि फेकी मात्र अचूक नव्हते आणि त्याचाच प्रत्यय पुन्हा एकदा पाहता पाहता 2 धावा मात्र नक्कीच खेळपट्टीवर घेतल्या जातात आणि अशा पद्धतीने 2 धावेने का होणं धावपलक पुढे सरकताना धावपलकी धावा येतात. दुसरी षटक मार्गस्थ असताना फक्त आणि फक्त 10 धावा आतापर्यंत उभे केलेल्या आहेत. त्या पहिल्या 17 प्रथम फलंदाजी करतात. दुसऱ्या बाजूने मात्र गोलंदाजी चांगली गोलंदाजी होताना दिसतं कारण प्रथम षटक सूर्य कसा हाताळलं गोलंदाज भानुदृष्टीने. आता मात्र दुसऱ्या षटकात निलेश आणि स्ट्राईक येणला फलंदाज सुनील चुका करतो या ठिकाणी परंतु चेंडू मात्र बाउन्स होऊन गेला होता. चांगली चेंडूने मात्र पकड स्वतः गोलंदाज होतो. चेंडू उचलतो धावा वाचून मात्र फलंदाजाला वंचित ठेवतो आणि धावसंख्या मात्र स्थिर. धावसंख्या या ठिकाणी फक्त आणि फक्त एक गडीच्या मोबदला 10 धावा. 6 चेंडू या ठिकाणी मोठा फटका मारण्याचा प्रयत्न मेडिकेच्या डोक्यावरून चेंडू सीमारेषा पार बेगी षटकार. तसेच या ठिकाणी भंडारली गावचे समाजसेवक प्रेमनाथ पाटील यांचं शुभ आगमन झालेलं आहे. साहेब आपल्याला विनंती असेल आपण व्यासपीठावर यायचं. तसेच दैसर मोरगावचे समाजसेवक जीवन वालीलकर आपल्याला सुद्धा विनंती असेल की आपण अतिथी कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं या ठिकाणी. तसेच बिंदास भोईर मान्यवर दैसर यांना सुद्धा विनंती आहे की आपण मंचावर त्वरित यायचं या ठिकाणी. चांगले खेळ आपण त्याच्या माध्यमातून दैसर संघासाठी बघितले तर ते बिंदास भोईर यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं. आत्ता मात्र एक षटकार नक्कीच चांगला दिलासा देणार का या नावाने संघाला कारण धावसंख्या मात्र रोखून धरली होती. वडवली संघाच्या गोलंदाज घानाघाती प्रहार करून सुंदर असा षटकार सुनील घ्यायच्या बॅटच्या पट्ट्यात. आता मात्र चेंडू मिस टायमिंग होते की काय आणि नक्कीच चेंडू मिस टायमिंग आणि फलंदाज मात्र बाद. म्हटलं जातं ना अतिघाई संकटात हे तेच प्रयत्न या ठिकाणी करताना दिसत आहे फलंदाज सुनील कारण सुनीलला खेळपट्टीवर थांबणं खूप गरजेचं होतं कारण नवनाथ बाद झाल्यानंतर जो चांगला फलंदाज नावली संघाचा गणला जातो तोच मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा यश प्राप्त करून देतो. या ठिकाणी वडवली संघाचा गोलंदाज निलेश आणि सुनील मात्र बॅक टू टॉयलेट आणि नवीन फलंदाजीसाठी जातोय बालकृष्ण. स्ट्राईक एंडला मात्र कविन सालुंके आणि गोलंदाजीचा भार सांभाळताना आमच्या समालोचन कक्षाच्या समोरच्या बाजूने गोलंदाज निलेश. हा चेंडू कार्पेटच्या सहाय्याने या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या दिशेने चेंडू जातो आणि चांगलं क्षेत्ररक्षण या दरम्यान पुन्हा एकदा सिंगल घेतली जाते. पंचांचा इशारा येतो. पाहता पाहता दुसऱ्या षटकाची सांगता आणि 2 षटकांच्या सांगतेनंतर 2 गाड्यांच्या मोबदल्यात धावपलकावर धावा आल्यात फक्त आणि फक्त
तर या ठिकाणी 2 षटकाच्या संख्येनंतर 58च्या सरासरीने धावा फक्त आणि फक्त 2 गड्यांच्या मोबदल्यावर नवाली संघाच्या ह्या सामन्यात प्रथम फलंदाजी करताना फक्त आणि फक्त 17 धावा. आता मात्र उर्वरित फलंदाजांना चांगली कामगिरी करून दाखवावं लागेल, कारण या वडवडी संघासमोर कमीत कमी मला वाटतं 40 धावांचं टार्गेट तरी 4 षटकात शेट करायला हवं. त्याच्या उद्देशाने कवीन आणि बालकृष्ण कशा पद्धतीची फलंदाजी करतात त्यावर सामन्याचं भवितव्य गोलंदाजीसाठी मात्र वापर केला जातो या ठिकाणी गोलंदाज अरविंद. कारण आत्ताच काना सालुंके अगोदरच्या सामन्यात म्हटलं होतं जनार्दन पुराणा चावल अरविंद सुद्धा मला वाटतं पुराणा चावल हा गोलंदाज सुरेख चेंडू फेकून जातो आणि पहिल्या चेंडूत मात्र एक निर्धाव फेकतो आणि फलंदाजाला मात्र धावेपासून रोखून धरतो. अशा पद्धतीने सुरेख गुडल्यांचा वापर करून एक निर्धाव चेंडूची सांगता वैयक्तिक पहिला आणि संगीत 3रं षटक फेकत असताना गोलंदाज अरविंद. अरविंदचा हा चेंडूवर फुलटॉसचा चेंडू मिड विकेटचा क्षेत्ररक्षक येतो त्या ठिकाणी आणि चेंडू उचलतो. चांगलं क्षेत्ररक्षण मात्र एकाच धावेवर समाधान मानावं लागतं फलंदाज अविन याला आणि अशा पद्धतीने कवीन याला आणि अशा पद्धतीने स्ट्राईक रोटेट केलं जातं. आत्ता फलंदाजीसाठी मात्र गेलेला फलंदाज सर्वप्रथम येतो स्ट्राईक एंडला बालकृष्ण. खरोखरच या फलंदाजाचं नाव घ्यायचं झालं तर खूप वर्ष नेवाली संघासाठी एक चांगली कामगिरी केली होती. तोच मात्र बालकृष्ण आता या नाजूक परिस्थितीतून मला वाटतं नावाले संघाला सोडवेल का आणि आता मात्र एक मोठा फटका तकदीरचे प्रयत्न अयशस्वी आणि चेंडू मिड विकेटच्या डोक्यावरून 6 धावांसाठी. बघा पुराणा चावल कामी येतो नावाली संघाच्या, कारण आत्ताच आपण आरसीसी पेठ संघाचा जर विचार करायला गेला तर गोरस वास्करचा वापर केला जातो गोलंदाजीच्या माध्यमातून आरसीसी पेठ संघाच्या बाजूने. आता मात्र क्लाउड अपील केलं होतं परंतु पंचांवर त्याचा काहीच परिणाम आणि पंच दर्शवताना लेगबायच्या स्वरूपात पुन्हा एकदा एक धाव येते. अशा पद्धतीने एकेरी धावा नाही का होईना धावपल पुढे सरकतो आणि धावपल की धावा येतात फक्त आणि फक्त 25 धावा. 3रं षटक मार्ग असतं. बालकृष्णाला मात्र जिम्मेदारीने मैदानावर खेळावं लागेल कारण 40 धावा तरी नक्कीच करावं लागणार. आता मात्र एक मोठा फटका मिड विकेटच्या डोक्यावरून वेग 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 षटकार. सामन्याची सूत्री मात्र नक्कीच्या 2 फलंदाजांना आपल्या हाती घेतले होते, कारण अडचणीत आलेला असताना नावाले संघ मात्र या गर्तेतून बाहेर काढताना मात्र कवीन सालुंके आणि बालकृष्ण आता मात्र हलक्या हाताने चेंडू ऑन साईडला खेळून काढला होता. तकदीरचं चप्पल क्षेत्ररक्षण पण या क्षणी नाकाने आणि पाहता पात्र मात्र गुड रनिंग बिटवीन द विकेट सुरेख प्रात्यक्षिक दाखवताना 2 धावा वसूल करतात चेंडूवर आणि अशा पद्धतीने 2 धाव्याने धावपलक पुढे सरकताना धावपलकी धावा तब्बल 33 धावा आतापर्यंत आलेल्या आहेत धावपलकावर. पाहता पाहता या ठिकाणी 3 षटकांची सांगता होते आणि तब्बल 11 धावांच्या सरासरीने धावपलकावर धावा 33. आता मात्र शेवटचं षटक बाकी. शेवटच्या षटकाला कानासालुंके नक्कीच स्लॉंगवरचं षटक म्हटलं जातं, हाणामारीचं षटक म्हटलं जातं आणि त्या षटकामध्ये प्रथम फलंदाजी करणाऱ्या फलंदाजांचा मात्र एक चांगलं टार्गेट सेट करण्याचा नक्कीच प्रयत्न असतो डिझास्टर. शेवटचं स्लॉंगरचं षटक आणि स्लॉंगरच्या षटकामध्ये वापर केला जातो या ठिकाणी वडवली संघाचा गोलंदाज वीरेंद्र.
समोर फलंदाज या ठिकाणी बालकृष्ण बॅटची एज घेतली होती. चेंडू यष्टीच्या रक्षकाच्या डोक्यावरून मात्र चांगले क्षेत्ररक्षण, परंतु चोटी शिंगल या दरम्यान घेतली जाते आणि अशा पद्धतीने एकेरी धावेने धावफलक पुढे सरकताना धावफलकी धावा 34. आता मात्र ज्या फलंदाजाने एक चांगली फटकेबाजी मैदानावर दाखवली आहे तोच फलंदाज या क्षणी येतो स्ट्राईक एंडला. कबीर सालुंके नावाचा फलंदाज आतापर्यंत सुरेख फटकेबाजी आपल्या बॅटच्या पट्ट्यातून, मात्र गोलंदाजी दुसऱ्या बाजूने विरंग सुरेख चेंडू फेकताना पहिल्याच चेंडूवर एक धाव खर्च करून आपल्या षटकातील दुसरा चेंडू. हा चेंडू नेटकटच्या माध्यमातून सुद्धगार फटका आणि चेंडू शिवारच्या पार अजून एक चौकार. तर खरोखरच आपले दोन आधारस्तंभ टॉप ऑर्डरचा फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र चांगली फलंदाजी नक्कीच या दोन फलंदाजामार्फत, मला वाटतं या दोन फलंदाजीच्या बाबतीत सांगावं तेवढं कमीच, कारण चांगले फलंदाज बाद झाल्यानंतर एक सुरेख डाव सावरण्याचा प्रयत्न कवीन आणि बालकृष्ण यांच्या माध्यमातून, आणि आता मात्र स्टेलच्या डोक्यावर अजून एक मोठा फटका बीट षटकार. थँक्यू डीजे मास्टर. अजून शिकाऱ्याच्या हातातून पिंजरा निसटला नाही. पहिलं सत्र चालू, धावसंख्या मात्र चांगल्या परिस्थितीत दिसतो, कारण अजून सुद्धा दुसरं सत्र बाकी आहे. ते बघू सामना कुठला संघ जिंकणार. कारण सालुंके क्रिकेटमध्ये आपण नेहमीच म्हणतो की क्रिकेट अनिश्चित खेळ, जोपर्यंत सामन्यातील शेवटचा चेंडू फेकला जात नाही तोपर्यंत सामन्याचा भाकीत करणं खूप कठीण असतं. आणि आता मात्र पुन्हा एकदा मिस्टानिंग शॉट, क्षेत्ररक्षक चेंडूवर आला होता वेगाने, परंतु क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेर, आणि याच दरम्यान पुन्हा एकदा 2 धावा घेण्याचा मानस दाखवतात फलंदाज. गुड रनिंग बिटवीन द विकेट, आणि अशा पद्धतीने सुरेख अशा 2 धावा घेतल्या जातात पुण्याच्या आपल्या संघासाठी. बालकृष्णाने कवीनेच्या मार्फत 2 धावफलक पुढे सरकताना धावफलकी धावा तब्बल 45 धावा. मी म्हटलं 46 धावा आलेल्या आहेत, आणि आता मात्र चेंडू ऑफस्टंपला सोडून जातो. पुन्हा एकदा एक धाव येणाऱ्या व्यक्तीने मात्र शंकाने अवांतर रूपाने पुन्हा एकदा एक धाव येते. धावसंख्या 1 ने पुढे सरून धावफलकी धावा येतात 47, आणि आता मात्र शेवटच्या षटकातील उर्वरित चेंडूवर घाणाघाटी प्रहार करून एक मोठी धावसंख्या उभारण्याचा मनसुब नक्कीच बाळगून असतील कवीन सालुंके. आता मात्र एक सुंदर सन्माननीय मोतीराम शेठ गोंदली यांचं शुभागमन, ज्यांच्या माध्यमातून ह्या स्पर्धेसाठी सर्व ट्रॉफ्या आपण पाहतो आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. निश्चित असे आमचे सन्माननीय पाहुणे बामल्ली गावचे सन्माननीय मोतीराम शेठ गोंदली यांचं शुभागमन, तर त्यांचं स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत, आणि विनंती करतो की या व्यासपीठावरती आपण स्थानपन्न व्हायचं. आपलं स्पर्धेमध्ये खूप खूप स्वागत. तर खरोखरच या ठिकाणी साई पाटील मी अदमासे वर्तवलं होता 40 धावा करणं गरजेचं होतं या ठिकाणी नावाले संघाला, परंतु आतापर्यंत जर विचार करायला गेला तर शेवटच्या षटकातील अजून सुद्धा एक चेंडू शिल्लक असताना धावफलकावर धावा आल्या तब्बल 51 धावा. बघू शेवटच्या चेंडूवर मात्र एका मोठा फटका दाखवला फलंदाजाने मिस्टानिंग शॉट, आणि त्या ठिकाणी डीप स्क्वेअर क्षेत्ररक्षक तैनात. फलंदाज मात्र 4थ्या षटकातील शेवटच्या चेंडूवर बाद, आणि धावफलकी धावा फक्त आणि फक्त 4 षटकांच्या सांगतेनंतर 51. हॅलो. तर खरोखर या ठिकाणी या दुसऱ्या फेरीतील पहिल्या सामन्यात 4 षटकामध्ये सुंदर अशी फलंदाजी करून नावाली संघाने 51 धावा उभ्या केले आहेत, आणि 52 धावांचं विजय लक्ष्य या ठिकाणी असणार. ते म्हणजे या ठिकाणी वडवली संघासमोर
आणि हे 4 षटकात 52 धावांचं लक्ष्य कशा पद्धतीने पूर्ण करून विजय प्रस्थापित करतो की पुन्हा नेवाली संघाचा गोलंदाज त्यांना रोखून धरतात 4 षटकामध्ये. आणि 4 षटकांचं विवरण ऐकवण्यासाठी पुन्हा एकदा मी घेऊन चलतो माझा सहकारी समालोचक साई पाटील याच्याकडे. ओव्हर टू साई पाटील. हॅलो, धन्यवाद दत्ता इंदरकर. जर आपण विचार केला तर अप्रतिम फटकेबाजी अंतिम सत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. निश्चित सामन्याचं पूर्वार्ध आपण पाहत होतो 2 षटकापर्यंत असं वाटलं होतं की बॅकफूटवरती पाहायला मिळतो की काही नावारी संघ, मात्र त्यानंतर अतिशय चांगली फलंदाजी कविन आणि बालकृष्ण ह्या जोडीनं केली आणि आपल्या संघाला मात्र एक चांगली स्थिती मिळवून दिली. इथनं निश्चितच संघर्ष करावा लागेल वडवली संघाला. त्या वडवली संघाचा जर विचार केला तर पहिला सलामीचा सामना जिंकला होता, यजमान निघू संघाला परास्त केलं होतं. व्यासपीठावरती आपण पाहतो आमचे सन्माननीय मोतीराम शेठ गोंधली यांचं शुभागमन, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला या ट्रॉफ्या लाभल्यात स्पर्धेसाठी. स्वर्गाशी मुकुंद गोंधली आणि स्वर्गाशी गुरुनाथ गोंधली यांच्या स्मरणार्थ आपण पाहतोय ह्या ट्रॉफ्या सन्माननीय मोतीराम शेठ अनंत गोंधली यांच्या शुभार्थे ह्या सर्व ट्रॉफ्या आमच्या ह्या स्पर्धेसाठी लाभल्यात. मात्र तुर्तास वलिया सामन्याकडे दुसऱ्या फेरीतील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळतो. 52 धावसंख्येचं टार्गेट असेल वडवली संघासमोर आणि सलामी जोडी तकदीर म्हात्रे आणि फलंदाज भानुदास अशी सलामी जोडी आपल्याला पाहायला मिळेल. निश्चित एका क्रिकेट विश्वातील मुरलेला खेळाडू म्हणून ज्याची ओळख आपण पाहतो तो तकदीर म्हात्रेला आपण पाहू शकाल. त्याच्या माध्यमातून निश्चित अनेक इनिंग आपण कित्येक मैदानावरती पाहिलाय. तोच फलंदाज मैदानावरती असेल आणि निश्चित खास करून त्याच्यावरती भार असेल ह्या सामन्याचा. कारण की 52 धावसंख्येचे टार्गेट या ठिकाणी पूर्ण करायचं आहे. प्रति षटकाचा विचार केला तर 13ची सरासरी गाठावी लागेल. तर त्याला पंच आपण सामना सुरू करायचा आहे. पंचांच्या भूमिकेत आपण पाहतो आमचे जनार्दन आणि स्क्वेअर लेगला शरद असे पंच आपण पाहतोय. गोलंदाज सुनीलचा वापर P1 मध्ये आपण पाहू शकाल नेवाली संघाकडनं. आमच्या संयोजन कक्षाकडनं या ठिकाणी मात्र षटकाची सुरुवात या दुसऱ्या सत्राची सुरुवात आयटम ऑर्डर विकेट पहिला चेंडू या ठिकाणी बॅकफूटवरती जाऊन चेंडू पंच केलाय. चेंडू गेलाय तो कव्हर पॉईंट सीमारेषे बाहेर दमदार चौकार. निश्चित या ठिकाणी टिप फॉर टॅप तसे प्रत्युत्तर मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतंय ते वडवली संघाकडनं. कारण की 52 धावसंख्येचं टार्गेट आहे आणि ते टार्गेट अचीव्ह करण्यासाठी सुरुवात मात्र चांगली हवी आणि ती दमदार सुरुवात देण्याचा प्रयत्न तकदीर म्हात्रेचा आपण पाहतो. पहिल्याच चेंडूवरती दमदार चौकार, त्यानंतर चेंडूला लॉब केलाय. चेंडू येतोय तो यावेळेस मात्र सीमारेषा पार दमदार षटकार. चौकार आपण पाहतो. चौकाराचा इशारा आलाय या ठिकाणी मात्र 4 धावा बॅक टू बॅक दुसरा चौकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तो फलंदाज तकदीर म्हात्रेच्या बॅटमधनं चौकार 8 धावा धावपळीवरती अप्रतिम सुरुवात. अप्रतिम फटकेबाजी आपल्याला पाहायला मिळाली ती फलंदाज तकदीर म्हात्रेच्या बॅटमधनं. निश्चित अजूनही निग्ध सस्पेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. चौकार की षटकार मात्र या ठिकाणी निश्चितच पाहणी केली जाते. थेट प्रेक्षेपण आपल्याला पाहायला मिळतोय DCWच्या माध्यमातून. निश्चित त्यांचे सर्व सहकाऱ्यांचे देखील या ठिकाणी आभार आपण पाहतोय. आशिष गायकवाड असतील, आमचे कल्पेश जोशी असतील, संदेश माळी आणि विकी पाटील
निश्चित ही टीम पूर्ण आपल्याला पाहायला मिळते PCWची. त्यांच्या माध्यमातून घरबसल्या आपल्याला स्पर्धेचा मनमुराद आनंद लुटता येतो. अजूनही सिग्नल येणं बाकी आहे. क्रिटिकल निर्णय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज घाईत आपल्याला पाहायला मिळतं, कारण की फॉर्मात असल्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. फलंदाज तकदीर मात्र, कारण की ज्याने क्रिकेट विश्वामध्ये निश्चितच बरीच वर्ष क्रिकेटची सेवा ज्यानं केली, सातत्यानं चांगलं क्रिकेट दाखवले, आपल्या माध्यमातून त्यानं कित्येक खेळाडू घडवलेत, अशा प्रकारचा हा संगणक म्हणून एक चांगला ओळखला जाणार तकदीर मात्र स्ट्रायकिंगवरती आपण पाहतोय. आणि आपली ओळख या ठिकाणी माध्यमावरती पटवून दिली प्रेक्षक वर्गाला. कारण की पहिल्या चेंडूवरती दमदार चौकार दाखवला होता. ऑफसाईडच्या क्षेत्रामध्ये चौकार होता कव्हर पॉईंटला, आणि त्यानंतर मात्र ऑनसाईडच्या क्षेत्रामध्ये चेंडू आला होता आणि डिसिजनसाठी या ठिकाणी मात्र थोडासा अवधी घेतला जातो आणि षटकाराचा इशारा आलाय. निश्चित, कारण की आपण पाहतोय आधुनिक क्रिकेटमध्ये हे बदल, ही सुधारणा आधुनिक क्रिकेटमध्ये आपल्याला लाभली. निश्चित त्या टेक्नॉलॉजीचा वापर केला तो आणि षटकार आलाय. चौकारानंतर एक दमदार षटकार दसका दम मैदानावरती पाहायला मिळाला. तर तकदीर मात्रेचा धावा दुहेरी अंकात 10 धावा. प्रतिहल्ला सुनील वरती आपण पाहतो. दरम्यान हा चेंडू ह्यावेळेस मात्र चांगली लेन आणि लाईन पाहायला मिळाली. सुनीलच्या माध्यमातून संयम देखील राखला जातोय, कारण की चांगल्या खेळाडूचं हे वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतंय. षटकार चौकार आल्यानंतर निश्चित स्वतःवरती संयम राखलाय आणि खेळपट्टीवरती रणनीती अवलंबली जाते की बचेंगे तो और भी लढेंगे, अशा प्रकारची रणनीती आपण पाहतो ती फलंदाज तकदीरच्या माध्यमातून. कारण की प्रति षटक आव्हान गाठायचं, 13ची सरासरी गाठायची आहे. दरम्यान हा चेंडू ह्या ठिकाणी मात्र गोलंदाजाच्या फॉलोथ्रूच्या दिशेने मारलेला चेंडू मात्र मुळाचा क्षेत्ररक्षक चेंडूपर्यंत जाणार, तोपर्यंत पुरेसा अवधी होता. एक धाव पूर्ण केली जाते. धावा धावफलकावरती 12 धावा. 13ची सरासरी गाठायची होती वडवली संघाला आणि आतापर्यंत 12 धावा आल्या 4 चेंडूंमध्ये. दरम्यान हा चेंडू या ठिकाणी मात्र चेंडूला प्रहार केला. चेंडू येतो तो सीमारेखा फार दमदार षटकार. दरम्यान हा षटकार मात्र धावसंख्येला वेग येतो. धावा धावपळकावरती 18 धावा. जी सुरुवात हवी होती मी म्हणेन वडवली संघाला, ती सुरुवात मिळवून दिली खास करून तकदीरनं. दरम्यान हा चेंडू या ठिकाणी मात्र लॉप केला. बराच काल चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूला जज करतो आणि एक बिग विकेट या ठिकाणी प्राप्त केली जाते. गोलंदाज सुनीलच्या माध्यमातून पहिला धक्का तो वडवली क्रिकेट संघाला. निश्चित आमचे होलिंडर्स आपण पाहतो डीप मिड विकेटला परेश आणि संजय यांना जर षटकाराच्या बाहेर झेल पकडला तर महेंद्र भोईर यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक देण्यात येईल. चांगली सुवर्ण संधी लाभली दोन आमचे होलिंडर्स त्या ठिकाणी आपण पाहतोय. त्यांना संधी लाभले म्हणजे परेश आणि संजय यांच्यासाठी, कारण की सातत्यानं आज पूर्ण दिवस निश्चित चांगली कामगिरी त्याने केली आणि त्यांच्यासाठी सुवर्ण संधी. या ठिकाणी मात्र सुरुवात चांगली करून दिली होती. तकदीर मात्र सातत्य टिकवू शकला नाही आपल्या इनिंगमध्ये आणि या ठिकाणी मात्र बाद झालाय. पहिला धक्का वडवली क्रिकेट संघाला. इथनं मात्र शिरकार करावा लागेल तो नावाली संघाला. नावाली संघ थोडेसं चिंतेचं सावट या संघाच्या खेमामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, कारण की पहिल्या षटकात तब्बल धावा खर्च केल्यात गोलंदाज सुनीलला 18. मात्र त्यांच्यामध्ये क्षमता आहे कमबॅक करण्याची, कारण की गोलंदाजांचा जर विचार केला तर मागील सामना देखील गोलंदाजीच्या जोरावरती सामना जिंकला होता. ज्या संघामध्ये आपण निश्चित शिवमला पाहू शकाल आणि कुणालला पाहू शकाल. अंडर-19 मधनं उभरते गोलंदाज या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर एक पुराणा चावल नमनाथ सालुंकेचा वापर दरम्यान स्टॉक स्वीप करण्याचा प्रयत्न दिशा या ठिकाणी मात्र दर्शवतात पंच की ऑफसाईडच्या क्षेत्रामध्ये निघणारा हा चेंडू मात्र लेगबायच्या स्वरूपात एकदा एकवटली जाते. धावसंख्येत परिवर्तन 19 धावा. कारण की पायचेटचा अपील करतेवेळी 3 गोष्टींवर लक्ष केंद्रित केला तर चेंडूची लेंथ, लाईन आणि हाईट फॅक्टर, म्हणजे चेंडू एक्झॅक्ट पडतो कुठे निघतो कुठे आणि चेंडूमध्ये उंची किती होती या गोष्टींचा सातत्यानं वापर विचार केला तो. दरम्यान हा चेंडू अरविंदच्या बॅटमधनं येणारा रिव्हर्स स्वीपच्या माध्यमातून दोन्ही खेळाडू अनुभवी खेळाडू आपण पाहतोय की
कित्येकदा एकमेकांसमोर संघर्ष केलेले हे खेळाडू एकीकडे वडवली संघाकडनं अरविंदला आपण पाहतोय तर नवाली संघाकडनं नम्माद साळुंखे दरम्यान हा चेंडू ह्या ठिकाणी फायनल स्वीपचा प्रयत्न करायचा होता मात्र निश्चित प्रयत्न तितका सफल झाला नव्हता तरी देखील एक धाव एकवटली जाते आणि या एका धावेच्या मदतीनं सांघिक धावसंख्येचा विचार केला तर धावा धावपळकावरती 24 धावा काही का होईना धावसंख्येवरती नियंत्रण मिळवावं लागेल नवाली संघाला विजयासाठी दरम्यान हा चेंडू ह्यावेळेस मात्र चेंडू बॅटचा संपर्क होत नाही बॅट अँड पॅड मधनं चेंडू निघून गेलाय आणि चेंडू विसावलाय तो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव चेंडूची संख्या ह्यावेळेस धावसंख्या स्थिर पाहायला मिळेल ती 24 धावा जे प्रति षटक जर आपण विचार केला तर 24 चेंडूमध्ये आवश्यकता होती 52 धावसंख्येची अशा क्षणाला मात्र संघर्ष दोन्ही संघांच्या बाजूनं कारण की गोलंदाजांना आतापर्यंत चांगली गोलंदाजी असं वाटलं होतं करतोय नवनाथ साळुंखे मात्र त्यानंतर गोलंदाजावरती प्रतिहल्ला आपल्याला पाहायला मिळाला आणि भानुदासच्या बॅटमधून येणारा दमदार षटकार विजय तर षटकातील अंतिम चेंडू असेल पुन्हा एकदा त्याच दिशेने चेंडूला भिडकावला क्षेत्रचक्राच्या आवाक्याच्या बाहेर चेंडू जातो आउट ऑफ पार षटकार तब्बल ह्या षटकामध्ये देखील 18 धावा म्हणजे जी सुरुवात केली होती त्यामध्ये सातत्य आपल्याला पाहायला मिळतंय वडवली संघाकडनं सुरुवात करून दिली होती तकदीर म्हात्रेनं ॲज अ कॅप्टन कशा प्रकारची खेळी असावी याचं जिवंत उदाहरण सेट केलं आणि त्यानंतर मात्र त्याच्याच पावलावरती पाऊल ठेवलं जातं ह्या ठिकाणी फलंदाज भानुदास आणि अरविंद या फलंदाजांच्या दरम्यान किरवली संघाचा संगणक आणि दैसर मोरी संघाचा संगणक आपण नाणेफेकीसाठी यायचं दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना किरवली संघाचा संगणक आलाय तर दैसर मोरी संघाचा संगणक यायचं आपण लगेच नाणेफेकीसाठी कारण की सामना जवळजवळ या ठिकाणी खुला केलाय तो वडवली संगणक वडवली संघाचा विचार जर केला तर निश्चित ह्या गावामध्ये आपल्याला जवळजवळ 3 टीम्स पाहायला मिळतात मात्र तिन्ही टीम खूप फॉर्मात असलेल्या टीम आपण पाहतोय कारण की आजच्या दिवसामध्ये सिद्धी करवल्याच्या मैदानावरती देखील वडवली ए संघाला आपण पाहिलं होतं म्हणजे त्यांचा देखील दर्जेदार खेळ त्या मैदानावरती झाला आणि या ठिकाणी निश्चितच वडवलीचा संघ पाहतोय तब्बल 3रा संघ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतं आणि अप्रतिम कामगिरी या ठिकाणी दुसऱ्या विजयाच्या दिशेने वाटचाल आपल्याला पाहायला मिळते वडवली संघाकडनं स्ट्रायकिंगवरती अरविंद तर गोलंदाजीमध्ये परिवर्तन गोलंदाज कुणाल शिवम गोंधली तर पहिला चेंडू ब्लॉकरला चेंडू फेकला होता डायरेक्ट यष्टीचा वेध घेण्याचा प्रयत्न मात्र प्रयत्न हुकलाय कारण की अशा प्रकारचे निश्चित संधी ज्यावेळी लाभेल त्यावेळी संधीचा फायदा घ्यायला हवा कारण की रनआउटची संधी आली होती प्रयत्न केला होता गोलंदाज शिवम गोंधलीला आपण पाहतोय निश्चित जर ते गोलंदाज नावाली संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतात शिवम आणि कुणाल असे 2 युवा गोलंदाज या संघामध्ये आपण पाहतो ज्यांच्या ठाई निश्चित सामना जिंकण्याची ताकद आपण पाहिली होती कारण की या अगोदरचा सामना जिंकून दिला होता गोलंदाजच्या जोरावरती नावाली संघाला तेच गोलंदाज निश्चित 3ऱ्या षटकासाठी शिवमचा वापर केलाय शिवम गोंधलीला आपण पाहतो पहिल्या चेंडूवरती मात्र एकदा या ठिकाणी खर्च केली धावसंख्येत परिवर्तन 37 धावा धावपळकावरती आपण पाहतो 52 धावसंख्येचं लक्ष काढत असताना दरम्यान हा चेंडू ह्यावेळेस मात्र चेंडू ट्रॅव्हल झालाय तो शॉट मिड ऑफला चेंडू येतोय तोपर्यंत स्वतः गोलंदाज चेंडूवरती धावून गेले आणि फक्त सिंगल कारण की 2 षटकामध्ये हाणामारी दाखवली वडवली संघानं त्यानंतर थोडासा संयमितपणा या ठिकाणी बाळगला जातो फलंदाज अरविंद आणि फलंदाज भानुदासच्या माध्यमातून धावा दाखलकरती 38 धावा 52 धावसंख्येचं टार्गेट गाठत असताना अजूनही 14 धावसंख्येची आवश्यकता या ठिकाणी वडवली क्रिकेट संघाला दरम्यान हा चेंडू या ठिकाणी मात्र सरळ पॅडवरती चेंडू आदळतोय लेग बॅकचा पंचांचा इशारा कारण की ऑनसाईडच्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त ओघ आपण पाहतोय स्ट्रॉंग झोन जर आपण विचार केला तर फाईन लेग आणि जास्तीत जास्त स्क्वेअर लेग हा स्ट्रॉंग झोन आपल्याला पाहायला मिळतोय सन्माननीय मथुरामशेठ गोंधली यांना विनंती करतो की आपण नाणेफेकीचा कॉल करायचा आहे नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल किरवली विपक्ष दैसर मोरी या 2 संघांच्या दरम्यान सामना असेल दरम्यान हा चेंडू या ठिकाणी मात्र चेंडू खणकावला तो चेंडू येतो तो शॉट मिड विकेटला मात्र डीप मधून क्षेत्ररक्षक जोपर्यंत येणार तोपर्यंत अवधी होता 2 धावा चित्ताच्या चपलाईने पूर्ण केल्या जातात आपण पाहतो नाणेफेकी केली जाते किरवली आणि दैसर मोरी या संघांच्या दरम्यान नाणेफेकी आमचे सन्माननीय पाहुणे मथुरामशेठ गोंधली यांच्या शुभाचे नाणेफेकी केली जाते
4 षटकांचा सामना आपण पाहू शकाल यानंतर देखील. मात्र तुर्तास या सामन्याचं जर आपण समीकरण पाहिलं तर धावा धावफलकावरती 41 धावा पाहायला मिळतात. अजूनही 11 धावसंख्येची आवश्यकता. येणारे जर चेंडूंचा निश्चित किरवली संघाने नाणेफेकी जिंकली. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा पुढील होणाऱ्या सामन्यासाठी. स्ट्रायकिंगवरती फलंदाज सलामीला आलेला फलंदाज फारुदासला अजूनही आपण पाहू शकाल. दरम्यान शिवमचा हा चेंडू ह्यावेळेस मात्र प्रहार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र चेंडूच्या लाईनमध्ये येत नाही फलंदाज. निर्धाव चेंडूचे सांगता. षटकातील जर चेंडूंचा विचार केला तर 5 चेंडू या ठिकाणी संपन्न झालेत. उर्वरित चेंडू जर आपण पाहिले तर येणारे चेंडू 7 आणि आवश्यकता असेल 11 धावेची. म्हणजे अजूनही सामन्यामध्ये बॅलन्सपणा, सामन्यामध्ये जिवंतपणा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच की इतका सामना कोणत्या संघाच्या बाजूनं हे सांगणं मात्र कठीण झालंय. दरम्यान हा चेंडू कार्पेटचा सहारा घेतला. तो चेंडू येतोय मिडापर्यंत डीपमध्ये चेंडू आला. मात्र क्षेत्ररक्षण थोडं का होईना खराब. पण ज्या ज्या क्षणाला आपण छोटी छोटी चुकी कराल त्या चुकीचा मात्र फायदा प्रतिस्पर्धी संघ उचलेल या त्रिमात्र शंकाने पंचांचा इशारा येतोय. षटक संपन्न झालं. आता तिसरं षटक संपतंय. निश्चित तिसरं षटक थोडं का होईना कमबॅकने षटक फेकलंय ते गोलंदाज शिवमनं. मी म्हटलं होतं हे 2 नवोदित गोलंदाज आपल्या संघाला सातत्यानं कमबॅक मिळवून देतात आणि तीच काहीशी कामगिरी शिवम गोंधलीने या ठिकाणी बजावली आणि समीकरण उरतंय. येणारे 6 चेंडू आणि आवश्यकता असेल 9 धावसंख्येची. मात्र स्पर्धेचा जर नियम आपण पाहिला तर कंपल्सरी चेस या स्पर्धेमध्ये पाहतोय. म्हणजे की अजूनही सामन्यामध्ये चुरस आपल्याला पाहायला मिळेल. प्रत्येक चेंडू अगणिक सामन्याचं समीकरण बदलताना आपण पाहिलंय. दरम्यान मी सन्माननीय मोतीराम गोंधली यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो आमचे एकनाथ भोईर यांना की आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते एकनाथ भोईर यांच्या शुभाचे आमचे सन्माननीय पाहुणे मोतीराम शेठ गोंधली यांचं शुभ स्वागत मायेची शाळ आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं यथोचित स्वागत केलं जाते. निश्चित आई गावदेवी क्रिकेट क्लब दहिसरच्या वतीनं त्यांचं शुभ स्वागत आणि खास करून आभार व्यक्त करतोय त्यांचं की वेळोवेळी त्यांच्या माध्यमातून चांगलं सहकार्य आम्हाला लाभतंय. त्यांचं आपण थोडं थांबायचं 1 मिनिटं आणखी लाईव्हचं लक्ष. दरम्यान ठीक आहे चालू करायचं आपण पण त्यांना इशारा. अंतिम षटक 6 चेंडू आणि 9 धावसंख्येची आवश्यकता. सामना मात्र दोन्ही संघाच्या बाजूने सामना पाहतो. हा चेंडू आगल्या वेगळ्या प्रकारे चेंडू खेळण्याचा प्रयत्न. मात्र दिशा पंच दर्शवतात की ऑफस्टिकच्या खूपच बाहेरचा चेंडू होता. आपण डगआउटमधनं आवाज न द्यायचा मित्रांनो कारण की लाईव्ह सामना आपण पाहतोय. कारण की क्रिकेटचा दर्जा सातत्यानं वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आमच्या निश्चित मंचाचा निरोप घेताना आपण पाहतो आमचे सन्मान्य पाहुणे. काय झालं रे झाले काय तिसऱ्या पंचांची मागणी. निश्चित महेंद्र भोईर तिसऱ्या पंचांच्या भूमिकेत. पहिला चेंडू मात्र स्वर भेटलाय. जर धावसंख्येचा विचार केला तर 6 चेंडूमध्ये समीकरण होतं 9 धावसंख्येचा. आणि पहिला चेंडू मात्र खराब फेकी केलाय गोलंदाजानं. खराब कामगिरी म्हणावी लागेल कारण की धावसंख्येची इन्व्हेस्टमेंट जर अंतिम षटकामध्ये पाहिली तर फक्त 9 धावांचा बचाव आपल्याला करायचा आहे आणि ते करत असताना मात्र अतिरिक्त धावसंख्येवरती रोख लावणं खूप गरजेचं असेल गोलंदाज कुणालला. मात्र पहिला चेंडू स्वर फेकलाय. समीकरण बनतंय येणारे 6 चेंडू 8 धावसंख्येची आवश्यकता. फलंदाज स्ट्रायकिंगवरती आपल्याला पाहायला मिळाला अरविंदला आपण पाहतोय. मात्र दरम्यान 1 धाव चपलाईने पूर्ण केली जाते कारण की नॉन स्ट्राईक यांचा फलंदाज मात्र हुशार आपल्याला पाहायला मिळतो भानुदास जो सलामीसाठी आला होता. निश्चितच चांगली दौड विकेटच्या दरम्यान या फलंदाजाची आपण पाहतो. 1 धाव एकवटली जाते. या एका धावेवर मात्र संघ जाऊन पोहोचतो तो 45 वरती. अजूनही 7 धावसंख्येची आवश्यकता. येणारे चेंडू 5 आणि 7 धावा. सामना मात्र अजूनही बरोबरीचा सामना पाहतोय. अजूनही दोन्ही संघांना चान्स म्हणजे अजून दोन्ही संघांना संधी आहे या सामन्याला विजयाच्या दिशेने खेचून आणण्याची. कोणता संघ या सामन्यात मात्र विजयी होणार हा मोठा प्रश्नचिन्ह. प्रेक्षकांची हृदयाची धडधड होताना आपण पाहतो. दरम्यान हा चेंडू मात्र चेंडू खेळून काढला. मिडॉनच्या क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. मात्र डीपमधनं क्षेत्ररक्षक जोपर्यंत येणार तोपर्यंत सरळ यष्टांचा वेध घेतोय चेंडू. या ठिकाणी फेकी चांगली होती मात्र बॅकअपचा विचार केला तर बॅकअप निश्चित थ्रोच्या दिशेने आला होता. चेंडू सरळ यष्टांवरती आदळला आणि चेंडू आला सीमापार चौकार. नशिबाची साथ वळवली संघाच्या बाजूनं आणि धावा निश्चित पंच 6 धावा ना 6 धावा पंचांचा इशारा आणि सामना खुला झालाय तो वळवली संघासाठी कारण की 6 धावेच्या मदतीने संघ जाऊन पोहोचतोय 51 वरती. इथनं फक्त 1 धावसंख्येची आवश्यकता. फक्त
फक्त एका धावसंख्येची आवश्यकता. निश्चित नशिबाची साथ देखील क्रिकेटमध्ये असणं खूप गरजेचं आहे आणि ती साथ लाभली मी म्हणेन या ठिकाणी वडवली संघाला, कारण की सरळ यष्टांचा वेध घेतला होता, ज्या प्रकारची फ्रिकी केली होती. मात्र दरम्यान हा चेंडू विजयी चौकार पाहायला मिळाला. तो फलंदाज भानुदासच्या बॅटमधला सलामी वीर भानुदास आपण पाहतोय आपल्या संघाला मात्र सामना जिंकून दिलाय. खूप खूप अभिनंदन वडवली संघाचा. अप्रतिम कामगिरी वडवली संघाने बजावली आणि सेमीफायनल मध्ये प्रवेश